या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह आणि आपण पाहताय दुपारच्या टॉप न्यूज। सिंधुदुर्ग पोलीस गाडीला अपघात झालाय, यात 10 जण जखमी झालेत। बंदोबस्तासाठी बारसू इथं जात असताना पोलीस गाडीला अपघात झालाय। कशेडी इथं वळणावर गाडी खाली जाऊन पलटी झाली, त्यात 8 ते 10 पोलीस जखमी झालेत। जखमींना शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलं। वळणाचा अंदाज न आल्यानं गाडी पलटी झाली। सावंतवाडी तालुक्यातील तळवडी इथं परबवाडी या ठिकाणी 2 एकरमध्ये असलेल्या काजू बागेस आग लागून जवळपास 1 लाखांचं नुकसान झालंय। यामध्ये शेतकरी अनिल परब, सुनील परब, मकरंद परब या शेतकरी वर्गाचा समावेश आहे। या कशामुळे लागली हे अद्यापपर्यंत समजू शकलेलं नाहीये। जमीन जागेच्या वादातून तोरसोळे धनगरवाडी इथं चक्क पाणी घेऊन जात असताना टेम्पोवर हल्ला करून टेम्पोतील दीपक विठ्ठल वर्ग, आयेशा अनिल वर्ग या दोघांना खाली ओढून लाथाबुक्क्यांनी मारहाण केल्याप्रकरणी देवगड पोलिसांनी तोरसोळे धनगरवाडी येथील 5 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केलाय। केरीपेडणे इथं 23 जणांचा ग्रुप किनारी फिरण्यासाठी आला असता त्यातील 4 जण सेल्फी काढत असताना समुद्राच्या लाटेत वाहून गेले। त्यामध्ये 2 मुली आणि 2 मुलांचा समावेश आहे। त्यापैकी दोघांचे मृतदेह सापडले, त्यात 20 वर्षांची मुलगी आणि 24 वर्षांचा मुलगा आहे। दोघांचे मृतदेह आढळून आलेले नाहीयेत। शोध पथकाला मृतदेह शोधताना अडचणी येत असल्यानं शोध मोहीम थांबवण्यात आली। सध्या दिल्लीत महाराष्ट्रातील मुख्यमंत्री बदलण्याच्या हालचाली सुरू आहेत। या सगळ्या घडामोडी पडद्यामागे सुरू आहेत। लवकरच राज्यातील मुख्यमंत्री आणि सरकार बदलेल असा खळबळजनक दावा खासदार संजय राऊत यांनी केला। राज्याचा मुख्यमंत्री बदलण्यामागील कारणं सगळ्यांना माहिती आहेत। राज्याचं नेतृत्व करण्यात आणि भाजपला हवं ते साध्य करण्यात एकनाथ शिंदे अपयशी ठरलेत। भाजपला आमचं सरकार पाडायचं होतं, त्यासाठी एकनाथ शिंदेंचा वापर झाला, ते काम पूर्ण झालं, पण राजकीय दृष्ट्या भाजपला महाराष्ट्रात ताकद देण्यात हे मुख्यमंत्री अपयशी ठरले। सरकार आल्यापासून मिंदे गटासोबत भाजपही रसातळाला जात आहे, बदनाम होत आहे। या सरकारचे आता थोडेच दिवस शिल्लक राहिलेत असं संजय राऊत यांनी म्हटलंय। आणखीन काही महत्त्वाच्या बातम्यांसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात। पाहत रहा कोकण 7 लाईव्ह। या बातमीपत्राचे प्रायोजक होते SSPM लाईफटाईम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।